क्रमांक 19 मधील देसाईनगर येथील नागरिकांची झाली दुरावस्था। भुकेने लोक व्याकुळ, राशन संपले, व्यवसाय ठप, राशन येणार तरी कुठून? या काळजीत लोक उतरली रस्त्यावर। नगरसेवकावर नाराज, सोशल डिस्टन्सिंगचा उडाला फज्जा। लोकांचे हेच ब्रीदवाक्य, करोनाने मरू या ना मरू पण भुकेने मरणार। नमस्ते, आम्ही देसाईनगरमधून बोलतोय। आज 2 महिने होत आला आम्हाला कर्फ्यू चालू झाली। इथं कोणी कुठल्या गोष्टीची मदत करत नाही। नगरसेवकाकडे गेलं तर नगरसेवक म्हणते की मी वाटाय बसलो का, आम्हाला शासनाची मदत नाही, काय नाही। आमचे सगळे बेरोजगारी माणसं आहेत, तिथं आठवड्याला काम करून खाणार आहे, कुठल्याच गोष्टीची मदत नाही आहे। कुठं जिकडे जाईल तिकडं सगळे म्हणतात की आमच्याकडे काही मदत नाही। 500 रुपये टाकले म्हणतात खात्यावरती, ते 500 रुपयामध्ये आम्ही मुलांना खायला घालणार की दवाखाना पाणी करणार? बाहेर आम्हाला जाऊ शकत नाही आम्ही कोण। आमचे सगळ्यांचे गडी माणसं घराने बसलेले आहेत। आमचा नवरा ड्रायव्हर आहे, घरात तिथं अडकून बसलेला आहे, ना शेत पगार टाकते ना आमचं घर चालण्यासाठी कुणी काही आम्हाला मदत करण्याची गरज नाही। सगळं कुणी आम्हाला मदत करण्यात तिथलं देसाईनगरमध्ये लोकांना। आमच्याकडे जे निवडून आले तर त्यांच्यापर्यंत आम्ही गेला तर आम्हाला बी काय मदत करा म्हणतो, मावशी तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणून त्यांनी पण हात जोडून बाजूला सरकले ती। आता मेंबर म्हणून आम्ही कसा त्यांना मतदान देतो, हे देतो, या म्हणून येते ती मत घ्यायला, आम्ही सगळं बघता म्हणते ती। इथं फिरूनसुद्धा बघत नाही ती। असला टायमाला आता 2 महिना चालू आहे, काय लागले ती। आता नवरा नाही लोक आहे ती, घरात कोण करणारा नाही ती, ते बाया कुठं जाऊन खावं, काय खावं? आणले गल्लीमध्ये वाटप केले, सगळं तगला ती गरबरून घेतले। आम्ही बाळा लेकरं कसं काय करावं? चहा पाणीला मुश्किल झाले। या आठवड्यामध्ये पाणी पिऊन बसायला लागले, घरात चक्कर यायला लागले। रागार सोकल बोलला तर आमच्याकडे काय नाही, वरतून माझ्याकडे आलं नाही, आम्हाला फोन तुम्ही करू नका। 5 किलो तांदूळ द्यायचं ते पण गहू नाही, काय नाही देना। मग आता देसाईनगर गरीब वस्ती आहे, कामगारचं साच्या चालवून खाणार सगळा गडी माणूस घरात आहे। एकाला नवरा आहे, एकाला नवरा नाही, गरीब म्हातारे आहे, ते कुठलं जाऊन आणावं? त्यांच्याकडे पैसे नाही, आता त्यांनी कसं जगावं? आम्हाला कोणाचं मदत नाही। कोण तर आता वाटप करायला आलाय म्हणून गेला तर संपलाय म्हणून सांगायला आले। देसाईनगरला कोणाचं पण मदतच नाही अजिबात। देसाईनगर भागातनं बोलतो, हातवाड भाग आहे। या वस्तीमध्ये करून खाणारे माणसं आहेत, इकडं कोणाचाही लक्ष नाही आहे। इकडं या वस्तीवर कोण येत नाही, अनुदान भेटत नाही। कोणाला रेशन कार्ड आहे त्यांना कमी देत आहे, ज्यांना रेशन कार्ड नाही आहे त्यांना काय भेटत नाही। ते आमच्याकडं लक्ष द्यावं आणि काहीतरी अनुदान भेटावं असं मी बोलतो।